ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. वेंगुर्ला तालुक्यातील तुळस महसूल मंडळात आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत समाधान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात विविध योजनांच्या एकूण 678 नागरिकांना दाखल्यांचं तसंच प्रमाणपत्र व विविध कागदपत्रांचं वाटप करण्यात आलं. वेंगुर्ला तहसील कार्यालयामार्फत तुळस मंडळातील तुळस उत्सव हॉल येथे शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत समाधान शिबिराला उद्घाटन उपजिल्हाधिकारी पुनर्वसन वनिता पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तर वेंगुर्ला पंचायत समिती सभापती शंकर घारे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरती तहसीलदार ओमकार उतारी, जीप सदस्य सुजाता पडवळ, भूमी अभिलेख वेंगुर्ला उपाधीक्षक अनुप जावळे, गट विकास अधिकारी वासुदेव नाईक, तालुका कृषी अधिकारी मंगेश चव्हाण, नायब तहसीलदार राजन गवस, श्रीमती जोशी, सरपंच संतोष गावडे पेंडूर, रश्मी परब तुळस, मयुरी वडाचे पाटकर मातोंड, रसिका केळुसकर होडावडा, कावेरी गावडे पाल, बाळा जाधव आसोली, माजी सभापती यशवंत उर्फ बाळू परब, तुळस उपसरपंच सचिन नाईक, होडावडा उपसरपंच राजबा सावंत आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं तुळस मंडळ अधिकारी प्रेरणा गिरव यांनी स्वागत केलं. तुळस मंडळातील पोलीस पाटील, महिला कर्मचाऱ्यांनी स्वागत गीतानं सर्वांचं लक्ष वेधलं. या कार्यक्रमात फेरफार, 7/12 दुरुस्ती, डिजिटल 7/12, आड उतारे, उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले, वय दिवस जातीचे दाखले, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, नवीन शिधापत्रिका, आयुष्यमान भारत कार्ड, विवाह नोंदणी, घरकुल योजनात वारस दाखले, मृत्यू दाखले, आयुष्यमान भारत कार्ड, रक्तदान शिबिर प्रमाणपत्र अशा विविध योजनांच्या एकूण 678 नागरिकांना दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच यावेळी वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या सहकार्यानं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास रक्तदान करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमस्थळी वृक्षारोपणही करण्यात आलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन महसूल अधिकारी नेत्रा सावंत यांनी केलं.